गुड मॉर्निंग सर्वांना. तर बाहेरचा एन्व्हायरमेंट आणि नेचर बघा, क्लाउड्स बघा किती छान वाटतात आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. गुड मॉर्निंग करायला बुब्बू आलेली आहे. आतमध्ये बघूया काय काय काम चालू आहे आपलं. माझं नेहमीप्रमाणे इथे बघा माझं एडिटिंग वर्क चालू आहे. आणि आपली मम्मी बघूया काय करते. काय करते ही कढई बघा, अशी कसली नवीन कढई होती ना ही. हां ती कशी झाली बघा, उपडी घालून ठेवलेली, ओली कढई उपडी घालून ठेवली ना, मग ती अशी खराब होते बघा. आता ती घासून काढते चांगली. ओके घास. आता मला उपमा बनवायचा आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही इकडे नळ बघू शकता. आणि हा नळ पाठी होताना जरा पुढे घेतलेला आहे आम्ही नळ, है ना, म्हणजे जास्त वाकायला नको लेडीज लोकांना. इथे आम्ही फ्रीजसुद्धा चालू करून ठेवलेला आहे. फ्रीजमध्ये बघा सध्या काहीच नाही आमच्या. बाकी किचन आणि हे सर्व साफ आहे. आणि इकडे कोणत्या तरी रेसिपीची तयारी होत आहे. काय बनवणार आहेस? उपमा बनवते नाश्त्याला. ओके उपमा. हा, आणि आमची काजल दाखवतो कुठे आहे. इकडे आमची काजल आहे. कपडे धुतले ना सकाळी, आता ड्राय करते. इथून काढून तिथे टाकायचे ना. ओके, तर असं सर्व काम चालू आहे. आता जरा अजून कपडे आहेत लावायचे आहेत मशीनला, ते मी घेते. बघा इकडे ना, इथे काय करा, इकडे बघा कपडे ना घडी घालून असेच ठेवलेले. तर आता बरेच दिवसाचे गॅप पडला, महिना झाला असेल ना. तर ते कपड्यांना जरा डस्ट लागली आणि असा वेगळा असा वास येतो. तर हे सगळे आता धुवावे लागतील कपडे. आणि आता मी हे मशीनमध्ये टाकते. आणि अजून इलेक्ट्रिक अप्लायन्सेस जे आपण आणले होते माहिती आहे ना, त्या CST वरून, ते अजून ते सर्व लावायचे आहेत बघा. ही बाहेरची लाईट आहे बघा, मोठी फोकस. आणि इथे आपलं झुंबर आहे बघा. ही बघा माझी चप्पल घरात घालायची, इकडे होती. आम्ही कालपासून शोधतोय कुठे गेली. आपला स्टँड त्याला आधी जरा पुसावं लागेल, धूळ लागली ना जरा, पुसून घेते. तुझं काय चालू आहे इकडे? ती कढई नाही एकदा घासून नाही होती, 2-3दा घासली तरच साफ होणार आहे. ते ओली कढई राहिली असेल ना अशी उपडी नाही मारून, होणार साफ, तशीच राहणार. हा नाही घासून घासून होईल ती, वर डाग पडले तर त्याला. चालेल. आणि ही रेसिपी पण ना आपले फॅमिली मेंबर्स विचारत होते की कशी झटपट करता आणि काय नाश्त्याला खाता तुम्ही, है ना. हा मी दाखवते ना, आता थोडीशीच बनवते. चल एक एक जण आपलं काम करा. बाहेर टाकते ना कपडे सुकायला. कुठून तो आणून आलं तर वारा पण लागेल बाहेर. इथे काजलचं काम चालू आहे, ते माझं एडिटिंगचं काम चालू आहे. आणि इथे मम्मीचंही काम चालू आहे. तुम्हाला एक आज रेसिपी आम्ही दाखवतो की नाश्त्यासाठी असे सेवया तुम्ही कसे बनवू शकता. थोडंसं तेल टाकलंय, म्हणजे अर्धा चमचा, थोडंसंच नावाला टाकायचं. आणि शेव चांगली भाजून घ्यायची, कच्ची शेव आहे ना, त्याची चांगली भाजून घ्यायची जरा रव्यासारखी. तरी किती 2-3 मिनिटं भाजवायची. सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्हाला जे वाक्य मी एक थॉट सांगितलं होतं ना, काय माहिती आहे का मम्मी? काय बायकांच्या साड्या आणि शेटांच्या गाड्या. बघा कशा जुन्या. नाही, पूर्ण तरी ऐक. बायकांच्या साड्या आणि शेटांच्या गाड्या दोन्ही धुवायला लागणार आहेत, है ना. बायकांचं धुवायचं काम चाललंय, नंतर बाप्यांचं काम शेटांचं धुवायच्या. तर तू आधी फुल काढ. सोनचाफ्याचं फुल बघ केवढा आलाय. दाखवूया आता. चला सोनचाफ्याचं फुल केवढा आलाय ते दाखव आधी. कुठे? हे बघ इकडे, इथून इथून, या साईडून आहे. हा इथून बघ. ओके, तो एक आलेला. हा तो बघ एक आलाय, एकच आलाय ना, एकच आहे. आता देठा सकट काढायचा आहे खाली. हा वाला ना. हा त्याचं देठा सकट तोडायचं आहे. मग ती तोडला तर पकडे गळती. मी कॅमेरा पकडते. घे काढ घे. नको थांब. सोनचा पार आलेला आहे पहिला आमचा.
पहिला लक्ष्मीला फुल. लक्ष्मीला हा लक्ष्मीबाई राणी लक्ष्मीबाई. काजलबाई या खाली. काजलबाई नाही लक्ष्मीबाई. पहिला लक्ष्मीला फुल. लक्ष्मीला फुल. चल लक्ष्मीला फुल डोक्यात घाल. मम्मीला दिला कॅमेरा. काय करत होता? देठात घालायचं. ते तुला नाही येणार घालायला. काजल घालशील देठातच घाल नाही तर पाकळ्या गलतील. असा ना. हा देठात घाल. हा पाकळ्या नाही पकडायचे देठ पकडायचा. हा हा घाल. आता हे काय तुझ्या स्किन मध्ये लावायचं आहे? नाही केसामध्ये केसामध्ये आणि मम्मीने कॅमेरा कसा पकडलेला आहे? उलटा घे माळ आता डोक्यात. दिसलं ना खाली जाऊ दे का वरती दिसला पाहिजे? असं वरती दिसला पाहिजे ना. हा कसा पण घाल. असं वरती दिसला पाहिजे तर. वर दिसायला पाहिजे असं. हा मस्त. वा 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 राणी सजली आमची. वा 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 पहिल्या झाडाचा पहिला फुल. राणी बघा राणी आमची कशी मॅचिंग मॅचिंग. आता घरात सुगंध. है ना. मस्त. आता मस्त. हे हे नवीन फुलांचं झाड आमचं गोकर्ण. नवीन आलेलं आहे गोकर्णाचं झाड आहे ते. अजून एक तू नोटीस केलं मम्मी? इकडे बघ वेलीचे पानं आलेली आहेत. ती आपल्याला ह्याच्यावरती सोडायची आहेत. होय ना हे तोडायचं आहे पहिलं. हे गोकर्णाचं झाड आहे ना सशी खातात. वास नाही ह्याला. ह्याला वास नाही. हे राना चालतो. रानटी. मम्मी एक काम करा ना ते बघा ना ते वेलीची वेळ आली आहे बघा ना. हा तर ह्याच्यावरती सोडूया ना आपण संध्याकाळी. संध्याकाळी. आता ऊन आहे ना. चला मग आता चल नाश्ता करायला. ओके चला. आज आपण बघणार आहे नाश्त्याची रेसिपी, शेवया रेसिपी. बरोबर. हा आता मी करते. काजलला पण दाखवते कशी करायची. आणि काजलला आपल्याला ऍक्टिव्हा पण शिकवायची आहे. बरोबर ना काजल? हा काजलला शिकवायची आहे. का नको? मग पप्पूला वेळ नसेल तर तू भाजी आणशील ना पटकन जाऊन. मला भीती वाटते. नाही भीती नाही घाबरायचं नाही. सर्व शिकतात. कारण की ना लहानपणी मी कधी सायकल नाही चालवली आणि जेव्हा पण चालवले मी ग्रिलवर ठोकले माझं डोकं वगैरे सगळं. ते सायकल वेगळी असते. म्हणून डोकं हलकं झालं आमच्या काजलचं. गुडघ्याला पण केवढं लागायचं माहितीये. मग पडायचीच बॅलन्सच नाही व्हायचं. म्हणूनच आमच्या काजलचा पाय दुखतो. चल आता नाश्ता भूक नाही लागली. चला आता आपण नाश्ता रेसिपी बघूया, शेवया रेसिपी. आणि आम्ही जेव्हा पण बाहेर जातो ना सर्व लाईट फॅन सर्व आम्ही बंद करून टाकतो. अँड सेव्ह युअर हजबंड्स मनी. इलेक्ट्रिसिटी सेव्ह अर्थ अँड सेव्ह युअर हजबंड्स मनी. हा चला मम्मी. थोडासा तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. जरा तेल टाकू द्यायचा. थोडीशी टाकायची. जास्त टाकली ना ती दाताखाली कचकच होते. म्हणून जरा टाकायची. मोहरी चांगली तडतडली ना मग सुगंध छान येतो फोडणीला. मोहरी तडतडू द्यायची पहिली. आता इथे बघा फोडणीसाठी कढीपत्ता हवाय तर आपल्याकडे झाड सुद्धा आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा छोटंसं कढीपत्त्याचं झाड. इकडे पण होतं मोठं. ते काय माहिती कुठे गेलं आता. हे मी इकडून काढते जरा. आणि कधी पण ही अशी काढायची पानं. हे बघा एकदम कवळी कवळी पाने, हिरवीगार पाने. हे घ्या. आपल्या झाडाची आहे ना. एकदम कवळं आहे मस्त. बघा एवढा जोरात तडका लागतो. गरम झालेला आहे ना ते. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं पण तडतडायला द्यायची म्हणजे त्याचा पण सुगंध येतो. आणि इथे मी एक कांदा छोटा घेतलाय आणि 2 मिरची घेतली आहे बारीक कापून. इकडे काम चालू आहे. आणि इकडे पेटपूजाचं काम चालू आहे. खोबऱ्याच्या वड्या. काजल जे घरून बॉक्स घेऊन आली आहे ते स्वतः संपवते सर्व. माझे नेबर्स आहेत त्यांनी मला दिलं. हा मग किती खाणार एवढा सर्व गोड? रोज थोडं खाते मी. काय रोज 2 दिवस झाले संपवायला लागली सर्व. अर्ध संपवलंच. खाऊन कोलेस्ट्रॉल वाटतो खोबऱ्याने. गोड आहे ना आवडतं मला. काजलला लय गोड आवडतं आमच्या. लय गोड. कांदा थोडा चांगला फ्राय झाला ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो शिजवत नाही राहायचं. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. जसं आपलं शेव असेल ना त्या हिशोबाने आपण पाणी टाकायचं. 1 कप शेव असली तर 2 कप नाही तर 1.5 कप पाणी टाकायचं. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचा थोडासा चवीपुरता. थोडीशी साखर. म्हणजे साखर कशाला माहिती आहे एकदमच म्हणजे असं हे लागतो ना मिठाचं. थोडीशी टाकायची नावाला म्हणजे टेस्ट वेगळी लागते. जराशी टाकली.
आमच्या साखरेला ताप आलेला आहे. चहा नाही ना पीत म्हणून, चहा पीत नाही ना म्हणून. आता ह्याला चांगली उकळी यायला द्यायची. उकळी आल्यावर त्याच्यामध्ये शेव टाकायची. की झाली रेसिपी. झाली. पाण्याला बघा चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये ही शेव टाकायची. ढवलायचं आणि झाकण मारायचं. शेव आपोआप शिजते बरोबर 10 मिनिटांनी. आता 10 मिनिटांनी झाला. झालं. गॅस बंद केला. आता तुम्हाला काढून देते, खाऊन सांगा कसं झालं ते. दिला ना बरोबर. सुगंध पण सुटलाय पूर्ण घरात. सुगंध ह्याचा पण सुटलाय आणि ते फुलाचा चाफ्याचा पण. चाफ्याचा पण सुटलाय. तिथे बघा आमची रेसिपी रेडी झालेली आहे. आणि काय बनवलेलं आहे, तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर नाश्ता करायला. टोमॅटो शेवया उपमा है ना. टोमॅटो दिसतात तर टोमॅटो शेवया उपमा. आणि कशी झाली ते आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो. बसून जरा खाऊया आपण है ना. बस आहे. 1 कप शेवई असेल तर 1.5 कप पाणी घ्यायचा. चालेल. नाही तर 2 कप घेतला ना तर ते शेवया कसे गिटगिटीत होतात. बरोबर आहे. टेस्ट करून दाखव काजल. आजी येणार आहे. काय म्हणते? आजची येणार आहे. त्याचा फुलाचा सुगंध ना नाकाचा एकदम. बघ कधी येते बघ, लवकर बोलव तिला. येते काय अडकली मध्येच. अडकली. अशी कोणाकोणाची आजची मध्येच अडकते मला सांगा. मीठ कमी टाकलाय का माहितीये का. हां परत तुम्हाला खायला नाही देणार ना. हां, नाही तर मम्मीला खायला देत नाही मी. हा म्हणून मीठ कमी टाकलाय. ओके, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. छान आहे. काय तुझी आजची आली नाही अजून. अडकली. चला, जी नाश्ता एकदम छान आहे. आता आम्ही करून घेतो. माझा पण इकडे काम चालू आहे बघा. मग तुमच्याशी आम्ही नंतर बोलतो आहे ना. मी तुम्ही काय आम्ही नाश्ता नाश्ता केलास कमेंट करा. काय तुम्ही काय नाश्ता केलास कमेंट करा चालेल. सगळ्यांनी. हे काय करते तू. तांदूळ बघते. तांदूळ चांगले आहे. हां जरा साफ करून बघते कारण पहिले आपल्या घरात तांदूळ आणलेले होते ना. हां हां. तर आता भात ठेवायचा आहे. तर आता आमची मॅडम बघा काय करते इकडे. माणसं समोर खवतात आणि ही बाजूला खवते. समोर म्हणजे असं समोर. मला अशी सवय. इकडे बघा माझं पण रेंज इकडे देते. काजल ते म्हणतात की तुला रेंज का किचन मध्ये देते बोलतात. चला इकडे रेंज येते ना. इकडेच रेंज येते. जेवढा आपण त्या साईडला जाऊ तेवढी रेंज येते तिकडे आहे ना. इथे हे चालू आहे आणि मम्मीचं बाहेर लसूण सोलायचा कार्यक्रम चालू आहे बघा. किती आहे लसूण बापरे. म्हणजे लसूण होती बांधून ठेवलेली पिशवीमध्ये ती खराब झाली असती ना. सोलून घेते सगळी. आलं लसूणची पेस्ट तरी बनवायला होईल. ओके. दुपारची वेळ आहे. बाहेर तुम्ही बघू शकता एकदम छान वाटतंय बघा. हिरवगार हिरवगार आणि ऊन पण छान पडलंय. बरोबर असं वाटतं डिझाईननी ऊन बघ ना त्या भागातच पडलाय व्यवस्थित. आणि इकडे बघा पूर्ण सावली आहे आपली. कट्ट्याबरोबर गेट बरोबर ऊन आलाय. आणि ते तुम्ही बघू शकता आमच्या काजलचा आवडता फळ म्हणजे काय. ऍपल. ऍपल नाही आहे. मग कशी खातेस अशी. एवढंच राहिलं संपला. एवढंच राहिलं संपला. का भालू आहे. भालू आहे. आमच्या मम्मीने खाल्लं अर्ध आणि अर्धा आता काजल खाते. दोघंही पूर्ण खात नाही. जास्त आवडून खात नाही. आवडीने खात नाही ऍपल. आवडीचा फळ कोणता तुझा. म्हणजे हां हाच आहे. हाच खायचा आवडीने. चला मम्मीने अर्धा खाल्लेला आणि याचा काजलने अर्धा खाल्ला. तू खाऊ नको. हां तू
तू खाऊ नको. हा मी नाही, मी असं मधीच मध्ये नाही खात मी. इकडे बघा आता आम्ही जेवायला, हे आम्ही नाही बसत आहे, आमच्या आता डॉगी बसणार आहे. टाट नंबर 1, टाट नंबर 2, टाट नंबर 3. तिघांना वेगवेगळे दिलं, कारण एक आहे ना ती कालीवाली, तिने भोगते, तिला असं सेपरेटच हवं. कुठे जा मी तिघ जण? हे बघ इकडे चलो काठी घेऊन आली आहे, अंगावर येतील ना. तू आता काठी घेऊन राहतात, त्यांना कुठे बाहेर जायचं का आतमध्ये? इथे देऊ. इथे ते चांगल्या जागेत. चलो आ जाओ. आहे. इकडे जरा तू लांब राहिला तर ते येतील. हा, ये. चला थांबा थांबा थांबा. मी इथे बाहेर जातो. तुम्ही नाही नाको हाको. हट हट. ए, हट, हट. म्हणून तिघे पण येतात ना असे. आई तुम्ही काठी हे करा. नंबर 1. तिघे पण तेव्हा खातात. तिघ ते बघ. कसे खातात ते बघ. हे दोघांना काय प्रॉब्लेम नाही, तिला प्रॉब्लेम होतो असं दिलं तर. अग्रेसिव्ह ज्यांना ना वेगळं हवं त्यांना वेगळं दिलं पाहिजे. ती एकटीला तिला पाहिजे, तिला एकटीला पाहिजे. हो. हे दोघे बरोबर खातात. माझ्याकडे नाही मारत नाही आहे मी आता. इकडे बघे काय करतात ते भात. हे बाहेर काय करतात? भात चुकवतात आहे. कोण? काठी दे माझ्याकडे. चल ये. हे वाला बुबू आला बघ. जेवण आवडलेलं आहे त्यांना. आणि लास्ट टाइम तुम्ही सांगितलं होतं ना की त्यांना बिस्किट देऊ ना. बिस्किट का देतो? कारण ऑप्शन नसतं ना. आता एकटा होता तर घरी कधी मी जेवायचो नाही तर त्यांना काय देणार मी जेवण? डाळ भात. तर आता इकडे कसं डाळ भात बनतं, तर आपले ताट बघा खाली झालेले आहेत. असंच आमच्या बुबूंना रोज मिळणार आहे डाळ भात. तर मम्मी परत कामाला लागलेली आहे. एवढी वाटी सोडून दिलेली आहे ना. हा, आता खराब झाली होती ना, ती काळी पडली. ते जातील आपल्या फ्रीजमध्ये. आणि गाजर बघा इकडे आमचं आतलं काम करते सर्व. आणि आमचं फ्रीज बघा एक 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 करून भरणार आहे. लाईट गेलेली आहे. आम्ही आलेलो आहे हे तुमच्या पुढे ते बुबू धावतात. किराणा माल घेऊन सर्व. हा. थोडाच आणलाय ना. हो, आता आम्ही मोठ्या मोठ्या मॉलमध्ये आणि शोरूम मध्ये जाणं बंद केलेलं आहे. हा. चला आता काय काय आणलं तुम्हाला दाखवतो. मी बघते काय काय आणलं. तर आम्ही सर्व जाऊन आणलेलं आहे. तर काय काय आणलेलं बघ मम्मी. काय काय दिसतंय तुला? डिमार्ट बंद. हां. खूप सामान फुकट जातो ना, आणून पडून राहतो. आता ही भाज्या कशी आणलीस ते सांग पहिले. हे बघ कांद्याची पात 20 रुपये. हा, हा नारळ पण 20 रुपये एक. चांगली आहे कांद्याची पात, ताजी आहे एकदम. 20 रुपये ना. 20 रुपये ना. नारळ 20 रुपये एक. हा फरसबी 20 रुपये पाव. हा आलं 20 रुपये पाव. हा. कारली 15 रुपये पाव. मारी बिस्किट आपल्या बुबूंसाठी आणलंय. इकडे 25 रुपये अर्धा लिटर, म्हणजे 50 रुपये लिटर आहे दूध. हा. काकडी 20 रुपये अर्धा किलो. हे आता इकडे बघा मी पाव किलो चिकन आणलेलं आहे. तर पाव किलोचा रेट इकडे 65 रुपीज आहे. हा, ओके. हा. तर पाव किलो चिकन आणलेलं आहे. आणि जरासं एक चिकनचा ग्रेव्हीचा मसाला आणलेला आहे. इकडे 1 डझन अंडी 70 रुपये आहे. आणि कांदे चांगले आहेत 30 रुपये किलो. चांगली आहे. तर एवढे सर्व. आणि मच्छरची एक अगरबत्ती आणली आहे. आता लाईट म्हणजे कधी कधी मच्छर कधी लाईट जाते ना, त्याला काळू खातून मच्छर येते. है ना. हा, मग तेव्हा आपलं गुड नाईट बंद असतो ना लाईट नसल्यामुळे. बरोबर. तर आता सर्व आणलेलं आहे. आता आम्ही बनवणार आहे. आम्ही म्हणजे मला मम्मी आणि काजल साहित्य काढून देणार आहे आणि मी एक सोप्या प्रकारे चिकन बनवतो फटाफट. तुम्ही पण बघा आमच्याबरोबर. चला काजल रेडी. दूध आणि दही आपलं आणलेलं आपण जागेवरती ठेवूया. नंतर दूध आणि हा दही दे. जड आहे का? आता नाही जाणार. बघूया. लय जड आहे. आणि इथे बघा आम्ही काय करायला ठेवलं. इकडे आम्ही तुळशीचे पानं घेतले आणि पाणी बघा उकळायला ठेवलंय. हे आपले पानं गाळायची आपण आणि आता पाणी पियायचं. हे झालेलं आहे. तू हातात काय घेऊन आली? कांदे. कशाला? आईला हवा होता. है ना. आणि आईला मी काम दिलं होतं एक. अनुलोम विलोम करायचा. इकडे बघा टायमर बघा. इकडे 10 मिनिटाचा टायमर लावला ना की 5 मिनिटं बडबड असते तिची. ते कांदे नाही पण इकडे मला किचन मधून बोलवला कांदा अनुलोम विलोमच्या मध्ये. आता हे काय करणार असं करणार तो श्वास. ते कांदा नंतर खा. पहिलं इकडे आपली ग्रीन टी, ह्याला म्हणतात ग्रीन टी. बघा कशी ग्रीन दिसते ना काजल. ग्रीन ग्रीन.
तरी कशाची सांगितलीस का? हा तुळशीच्या पानाची उकडलेल्या. थंड झालं काय? हा एक पेला पी. झाली 10 मिनिटं. नाही झाली तू तरी पी. तू काय ऐकणार आहे काय? गरम आहे ना, करते तो पर्यंत. चल हा भरलेला जास्त आहे तर हा कमी भरलेला आहे तर हा घे तुला. मला माहितीये का बस. हा फक्त आता आता कशी तू न्यू आहे ना, हे तू कधी पियाली नाही तर आपल्या सर्व व्ह्युअर्सला आणि आपल्या चॅनलमध्ये जे लहान मुलं असतील ना तर त्यांना सांग की छोटी मोठी सगळ्यांना. सर्वांना त्यांना वाटत असेल की एकदम कडू असेल किंवा पियाला होणार नाही तर पिऊन दाखव काजल. गरम आहे. नाही एवढं नाही आता झालं थंड झालं ते. चहा सारखा पी आणि टेस्ट सांग कशी आहे, कारण तू पहिल्यांदाच पितेस ना. टेस्टच नाही. है ना टेस्टच नाही असं वाटेल की कडू आहे. ऍक्च्युली Taste पाणी नाही. विदाऊट टेस्ट आहे ते. हम्म. है ना फक्त कलर चेंज झालाय बाकी जर पाणीच आहे ते. हा. तर तुम्ही सुद्धा असं बनवा आणि आठवड्यातून एकदा दोनदा तरी असं तुम्ही पिया. है ना चांगलं वाटतं प्यायला. चांगलं असतं आणि आपला हेल्थसाठी खूप चांगलं आहे तुळशीचं पाणी. तुळशीची पानं काढायची मुठभर, हम्म. 2 ग्लासामध्ये पाणी टाकून शिजत ठेवायची. आम्ही टाकली तेवढी जास्त नाही. आता आम्ही गावी म्हणून जास्त टाकली. तुम्ही 4-5 एका पेल्यासाठी ना 4 टाकले तरी भास होतात. बास होतात.